देश भर में डीजल, पेट्रोल और गैस सिलेंडर की कीमतों में आए उछाल के खिलाफ आंदोलन तेज हो गए हैं। आज मुंबई के कोपरखैरने में कांग्रेस नेता सुनील पारकर के नेतृत्व में मोर्चा निकाला गया। यहां जिलाध्यक्ष अनिल कौशिक और जमीर खान समेत कई बड़े नेता भी मौजूद थे, जिन्होंने महंगाई को लेकर मोदी सरकार को कटघरे में खड़ा करते हुए जमकर हल्ला बोल किया। देखिए रिपोर्ट। जय कांग्रेस, जय कांग्रेस, केंद्र सरकार हटाओ, देश को बचाओ, केंद्र सरकार हटाओ, देश को बचाओ, जिंदाबाद, कांग्रेस पार्टी जिंदाबाद। घरेलू गैस की कीमतों में लगातार हो रही बढ़ोतरी और डीजल पेट्रोल की कीमतों में उछाल के खिलाफ आज कोपरखैरने में तालुका कांग्रेस उपाध्यक्ष सुनील पारकर के नेतृत्व में मोर्चा निकाला गया। मोर्चे में सैकड़ों नागरिक और कार्यकर्ताओं ने हिस्सा लिया। इस अवसर पर कांग्रेस जिलाध्यक्ष अनिल कौशिक और वरिष्ठ नेता जमीर खान खासतौर पर मौजूद थे। उन्होंने कहा कि मोदी सरकार उद्योगपतियों को फायदा पहुंचाने के लिए गरीबों के साथ अन्याय कर रही है। कांग्रेस नेताओं ने कहा कि सरकार की नीतियों के कारण ही देश में महंगाई बढ़ रही है, जो आर्थिक तंगी से जूझ रहे आम लोगों के लिए नई मुसीबत है। नरेंद्र मोदी, स्मृति ईरानी, थोड़ी सी दरवाजा झाली तेरा सर उतरत होते। आमच्या काळामध्ये 4.5 सिलेंडर आज 850 झाला। 4.5 किती वर्षात झाला होता? त्याला 20 वर्ष लागले होते, तरी 5 वर्षात तिथपर्यंत पोहोचवला। दुसरा डिझेल पेट्रोल, त्याच्यामुळे अख्खा भारतामध्ये जो ट्रान्सपोर्टेशन सिस्टम आहे तो महागला, त्यामुळे प्रत्येक वस्तू दर वाढलेली आहे। कृषी धोरण ज्याच्यामुळे महंगाई झाली ना, त्याच्या निषेधार्थ आज आमच्या ब्लॉक काँग्रेसतर्फे हा निषेध आणि ही यात्रा काढलेली आहे। अमित शाह बीजेपी सरकार गरीबों के चॉकलेट देने का काम किया है, पेट्रोल कंपनियां बेचकर देश चलाने का ये काम कर रही है। आज रोज बेरोजगारी बढ़ती जा रही है, तो ये लोग केंद्र सरकार सुनने को राजी नहीं है। इसके खिलाफ हमने निषेध करते हैं और ये बीजेपी सरकार के खिलाफ हमने जो आंदोलन लिया है, आगे चल के अगर शेतकरी और ये महंगाई के खिलाफ इन लोग ने अगर मिल के बात नहीं किया, इसको सॉल्व नहीं किया, तो हम लोग जाहिर आंदोलन करेंगे, भूख हड़ताल करेंगे और काला पट्टी बांध करके हम लोग रास्ते पे उतरेंगे। वहीं मोर्चा के आयोजक और कोपरखैरने तालुका उपाध्यक्ष सुनील पारकर ने कहा कि लॉकडाउन के कारण आज जबकि नौकरी पेशा और मजदूर वर्ग आर्थिक संकट में है, ऐसे में डीजल पेट्रोल की कीमतों के बढ़ने से महंगाई इतनी बढ़ रही है कि आम लोगों का जीना हराम हो गया है। उन्होंने कहा कि यदि मोदी सरकार ने गैस और पेट्रोल की कीमतें नहीं घटाई तो कांग्रेस और भी तीव्र आंदोलन करेगी। सरकार ने टप्पे टप्पे ने पेट्रोल डीजेल गैस के दरामध्ये वाढ केली आहे। पेट्रोल डीजेलच्या दरात वाढ झाल्यामुळे देशात मालवाहतुकीच्या दरामध्ये प्रचंड वाढ झाली, व याच कारणामुळे गॅस व जीवनावश्यक वस्तूंच्या दरामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे। या सर्व बाबींचा परिणाम नागरिकांच्या जीवनमानावर झालेला आहे। टॅक्सी, बस, रिक्षाने कामधंद्यासाठी प्रवास करणाऱ्यांना भाडेवाढ परवडत नसल्यामुळे पायी किंवा पुन्हा एकदा सायकलने प्रवास करण्याची वेळ आलेली आहे। गॅस दरवाढ झाल्यामुळे रॉकेल रेशन दुकानावर मिळत नसल्यामुळे पुन्हा एकदा जेवण चुलीवर बनविण्याची वेळ आली आहे। जेवण आहे ना, जीवनावश्यक वस्तू, तांदूळ, डाळ, तेल इत्यादी वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांना, महिलांना खूप काटकसर करण्यास लागत आहे। तर कशा प्रकारे महागाई वाढत चाललेली आहे, प्रत्येक नागरिकांपर्यंत पोचवण्यासाठी महाराष्ट्र राज्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले साहेब यांच्या आदेशाप्रमाणे हा आंदोलन कोपरखैरने काँग्रेस तालुका कमिटी पदाधिकारी व कार्यकर्ते नवी मुंबई जिल्हाध्यक्ष माननीय अनिलजी कौशिक साहेब यांचे मार्गदर्शनाने करण्यात येत आहे। नागरिकांनी, कामगारांनी, जनतेची महागाईबाबत, कृपया नागरिकांनी, कामगारांनी, जनतेची महागाईबाबत स्वतः घोर विचार करावा, ही नम्र विनंती। जय काँग्रेस, डिझेल महाग होतो, तर डिझेल महाग झाल्यावरती ट्रॅव्हलिंग महाग होणं, ट्रॅव्हलिंग महाग झाल्यावरती ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत जशी डाळ, भाजी, तेल वगैरे जे आपल्याला दररोजच्या आपल्याला आहारामध्ये जे लागतात त्या सर्वच्या सर्व वस्तू महाग होणार। आज तेल 90 ते 110 रुपये जे होतं ते आज तेल जवळजवळ 140 रुपये 150 रुपयेपर्यंत पोचलं आहे। जर आज खाद्यतेल आपण जर वापरणार नाही तर जेवण बनवणार कशा? हर एका गोष्टीमध्ये, सर्व गोष्टीमध्ये डाळ आली, तेल आलं, भाजी आली। जर भाजी आज कांद्याचा भाव आज 100 रुपयाला जातो, 80 रुपयाला जातो, का जातो? तर आज डिझेल महाग झालं तर भाव वाढणार, जर आज पेट्रोल महाग होणार तर भाव वाढणार। कोपरखैरने तालुक्याच्या वतीने आमची
इच्छा आहे आमची त्यांना सांगणं आहे की जो तुम्ही 250 रुपये जो दर केलेला आहे केंद्र सरकारने कोरोना लसीसाठी, तिने आमची विनंती आहे की तुम्ही जी वॅक्सिन आहे कोरोना वॅक्सिन आहे ती पूर्ण सर्व जनसामान्यासाठी फ्री करावी. हे आंदोलन करत आहोत ते यासाठी कारण की आज सगळीकडेच महागाई पसरली आहे आणि मी एक महिला आहे आणि माझ्या घरी आई बहिणी आहेत आणि आजूबाजूच्या पण आहेत महिला, त्यामुळे मला समजते की महागाईमुळे स्त्रियांवरती खूप जास्तच ताण पडत आहे आणि काही ठिकाणी तर घरामध्ये पुरुष नसतात, स्त्रियांना एकटंच करावं लागतं, त्यामुळे त्यांच्यावरती खूप जास्तच ताणतणाव येतो आणि हे महागाई तर वाढतच चालली आहे. म्हणून आता येत्या महिला दिन आहे 8 मार्चला, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत की आंदोलनातर्फे की ही महागाई कमीत कमी व्हावी यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत आणि काँग्रेसकडून करत आहोत. काँग्रेस का हात हर जन के साथ आणि हीच अपेक्षा आहे की पुढे जाऊन हे आंदोलन आमचं सफल व्हावं आणि महागाई कमी व्हावी. ब्युरो रिपोर्ट, टीव्ही वन इंडिया. लेटेस्ट अपडेट और खबरों के लिए टीवी वन इंडिया को सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलें.